घागरी हे सूप पुण्यात गावाचं, हे सूप कुडाळ गावाचं. सूप सूप सुटल्या सुपाला घागरी, सूप सूप सुटल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्यात वाडीचं, हे सूप वैरववाडीचं. सूप सूप सुटल्या सुपाला घागरी, सूप सूप सुटल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्यात देवीचं, हे सूप जोगेश्वरी देवीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. गौरीला जागवा गे, गौरीला जागवा गे, डावा उजवा हात अलुद्या सुपही नचवा गे, डावा उजवा हात अलुद्या सुपही नचवा गे. सुपाचा आमचा एकच माळ, जसा गणाचा दिसतो कान. सुपाचा आमचा एकच माळ, जसा गणाचा दिसतो कान. चांगले चांगले राखून ठेवा, वंगाळ बाहेर उडवा गे. चांगले चांगले राखून ठेवा, वंगाळ बाहेर उडवा गे. डावा उजवा हात अलुद्या सुपाही नचवा ग. डावा उजवा हात अलुद्या सुपही नचवा गे. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. नटुष्य अटुष्य पानबाई पटुष्य, बांगड्या पाटल्या घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पानबाई पटुष्य, नटकुडी घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पानबाई पटुष्य, नवीन विचाराने नटुष्य. काळी बावली कशाला, नजर नको माझ्या घराला. लिंबू मिरची कशाला, नजर नको माझ्या गाडीला. अगं कसं असं नसतं ग, अशाने जगी पटत ग. अटुष पटुष अटुष पटुष अटुष पटुष. या होया गौरीला जागूया, सकबाई थकवैया होया. या होया गौरीला जागूया, असं गौरीला कळता जागर, कशी घुमविली हो घागर. असं गौरीला कळता जागर, कशी घुमविली हो घागर. घागर घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीवियो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीवियो रमू दे. गड्यांनी घागर फुकतेया, मागेनी मोर चुकतीया. गड्यांनी घागर फुकतेया, मागेनी मोर चुकतीया. नाचून बाय माझी जमू दे, खेळात जीवियो रमू दे. नाचून बाय माझी जमू दे, खेळात जीवियो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीवियो रमू दे. त्या पाखेरा सारी माझ्या माहेरा. त्या पाखेरा सारी माझ्या माहेरा. आली गंगाई अंगणी तिला लिंब लोण पेरा. आली गंगाई अंगणी तिला लिंब लोण पेरा. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीवियो रमू दे. मोठा माडा अंबिताई ते दूध पिकून येईल पाडा. खाकेने माझे मुद्यात खाकेने, नकळी माळीत एका साडीत नांदेने. मला अंबा आईची खाकेने. माझे मुद्यात खाकेने. सगळे झाले काल मुंबईला गेला, गरमी ना त्याला. ही साडी आणली मला, ही कशी दिसते मला. लाज वाटते मला. केळीचं पान टराटरा फाटतात, नाही का? केळीचं पान टराटरा फाटतात आणि श्रीनिवासरावांचं नाव घेऊन मला लाज वाटतात. चल चल तू घे बघू. नवीन लग्न झालं म्हणजे माहेरची थोडीशी ओढ असते. म्हणून काय सासरच्या सगळ्या वस्तू माहेरी नेऊन द्यायच्या. सासूबाई रागवणारच. आमच्या सासूबाईला चक्क इथपर्यंत लाटणं घेऊन
चला पाहूया घेऊन येतोय चोरटी सुनबाई.